तुला पण थंडी, तुझे हात मागे गेले. अरे वा. आता हे बघा गव्हाचं पीठ घेतलंय मी आणि हे बघा हे झालं जवळजवळ अर्धे करून झाले. त्याच्यामुळे रोजच्या रोज आमचं निरीक्षण चाललेलं असतं. काकाचं गार्डन आहे ते बाबा. मी ना म्हणजे एक गोष्ट ते शेअर करते. थंडी खूप आहे बापरे. आज असं गारठाला झालं आहे आम्हाला. जाम थंडी आहे. आता चूल पेटवलंय म्हणून जरा बरं आहे. हे बघा हे बघा कुणालचे बाबा कसे स्वतःला पॅक करून घेतलेलं आहे. जाम गारठा आहे आज. तू तर बोलतो गार आहे तेवढा बरं आहे ना. ना बघ कसे दव बघ. हे बघ हे बघ खऱ्या अर्थाने हे बघ दव दिसतं बघ. हे बघ कसं पाणी बघ झाडातून पाणी किती पडेल बघ. किती पाणी आहे बघ झाडाला. पुन्हा ओले झालेत ना. आता ही झाडं काही झाडं हेच पाणी घेणार. ऐका ही जंगली झाडं आहेत ना ती ह्याच पाण्यावर आता जगतात. समजलं. ही रानातली झाडं आपण बोलतो रानातली झाडं कशी जगतात ती त्यांचं निसर्गाने त्यांना बनवलं आहे त्याच्या पद्धती. आपला चिकू बघ फुलायला लागला रे. फळ येईल काय राहिला एवढं लवकर. फुलं तर आली आहेत. फुलत आहेत फुलं छोटी छोटी. बघ हवं तिकडे फुलला एक छोटा. हवं तिथे पण फुलला. 2 फुललेत. पाणी आहे त्याला हात लावून फायदा नाही. किती पाणी पडेल बघ हलवला तर. ह्याच्यात नाही पाणी पडत आहे पाणी भरपूर. तुला पण थंडी, तुझे हात मागे गेले. अरे वा. म्हटलं तुझे पण हात मागे गेले आज. अजून बघ सकाळ नाही आले. अजून किती वाजले कुणाल? 7 वाजले बघ. अजून सूर्यनारायण नाही. पक्षी बघ कसे वरटतात. पक्षी कसे वरटतात बघ. ढग नाहीत हे वातावरण आहे तसं थंडीचं. ढग असतात ते पावसाळी ढग म्हटलं तर. पक्ष्यांची सकाळ झाली ना. माणसांची आपल्या गावात माणसांची अजून नशेल झाली. 1-2 एखाद दुसरा उठला असेल पण तरी सगळे कोंडा लवकर उठत. गुड मॉर्निंग. शांत. नारळ मस्त झाला ना आपला. आपला हा हे नारळ मस्त झाले ना आता. वाढला ना. वाढला नाही तर म्हणजे काय. हा काय वाढला नाही तर काय हे वाढतं त्याचा बघ. खालचा बुंदा बघ कसा झाला. जाड होत चालला. बारीक होतं ना ते आणलं नवीन तेव्हा आपण. कसं हे झाड लहान आहेत ना. छोटी झाड आहेत ही. हे एवढीच होणार. आपल्या घरा एवढी झाली ना त्याच्या आधीच फळ द्यायला लागणार. पडवल धरायला लागली रे भाऊ. मला वाटतं पडवल संपली काय. छोटी छोटी आली आहे बघ. थंडी पडली म्हणून काय. बघ हे भोपळ्याचा फूल बघ कुठे आलाय. बर एकदम. हां ते बघ त्यांची सकाळ आता आली बघ. ही थंडीवाली उठली थंडी. बाबू ह्या झाडाला आलो. ह्या झाडातून पाणी किती पडेल ह्याच्यातून. ह्याला आलो थंडगार पाणी पडेल. हे बघ कसे दव बिंदू त्याच्यात. आहे ना. ह्याला जास्त पाणी. बांबू आहे ना ते पाणी असतं त्याच्यामध्ये झाडामध्ये पण. नमस्कार मित्रमैत्रिणींनो. मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर एक छानशी रेसिपी तुमची शेअर करायची म्हणून जशी आहे तशी तुमच्या पुढ्यात आलेली आहे मी. तर ही रेसिपी ना गुजराती रेसिपी आहे आणि थंडीमध्ये हा प्रकार बनवला जातो. तुम्हाला कदाचित सर्वांना माहिती पण असेल. मुंबईकरांना माहिती आहे. हां सगळ्यांना माहिती आहे. ते मेथीचे थेपले म्हणजे गुजराती असणार ना त्यांचा आवडीचा नाश्ता. तर थोडंफार गुजराती जेवण पण येतं मला करायला. आता मी करते म्हणून ते शेअर करते. हे बघा इकडे आता काम चालू आहे आमच्याकडे. पाणी तापलंय. कुणाला आंघोळीला पाणी ओतून देतात. हा बघा कुणाला इथे. कुणाला थंडी नाही वाजत. कुणाला आमच्या गारठा अजिबात नाही वाजत. झाला आवाज गेला म्हणजे बोलायला गेली ना की आवाज मध्ये मध्ये डिस्टर्ब करतात.
उंदिया कोणाला माहिती आहे? हा बघा, उंदिया रेसिपी कोणाला माहिती आहे? गुजराती लोकांचे फेमस, थंडीमध्ये केली जाणारी फेमस रेसिपी. तर मग अशी तुम्हाला म्हणत होते की थोड्याफार प्रमाणात गुजराती जेवण पण जमतं मला आणि आवडतं खूप खायला. तर कधीतरी शेअर करेन तुमच्याशी. पण आमच्या घरात आवडत नाही ना, त्याच्यामुळे मग एकटीसाठी कसं बनवायचं म्हणून मग राहून जातं. नाहीतर गुजराती रेसिपी पण खूप छान छान रेसिपी आहेत माझ्याकडे. बघू काही जमलं तर शेअर करीनच. तोपर्यंत आपण मेथीचे थेपले पटकन बनवून घेऊया आणि साहित्य तुम्हाला दाखवते सर्वात आधी. तर ही बघा, ही सगळ्यात आधी मेथी घेतलेली आहे चिरून, दही, हळदीचं प्रमाण बघा जास्त, आणि हे थोडंसं पाणी आहे ना ते मिक्स झालं आहे हळदीमध्ये. जिरा घेतलं आहे, थोडंसं तिखट मसाला, थोडीशी साखर, म्हणजे अर्धा चमचा साखर पण घ्यायची, चवीला खूप भारी बनतात हे पराठे. तीळ घेतलेत आणि आलं, लसूण आणि मिरची हे चेचून घेतलेले आहे. आणि आता गव्हाचं पीठ, आता हे बघा गव्हाचं पीठ घेतलं आहे मी. आपल्या अंदाजाने घ्यायचं किती आपल्याला बनवायचे त्याप्रमाणे. त्यात आता थोडंसं मीठ टाकते चवीप्रमाणे. आणि 1 चमचा तेल. आता चांगलं असं मिक्स करून हे पीठ आहे ना आपण मळून घेऊया. हे बघा पीठ झालंय आपलं मळून. आता एक 5-10 मिनिटं ठेवून लगेच बनवायला घ्यायचे. चुलीवरती चांगले कशावर खाणार तुम्ही? काय थेपले, मी तर चहा बरोबर खाईन. कुणाल तू कशावर खाशील? नाही, दही बरोबर पण खातात, पण चहा बरोबर पण चांगले लागतात. आंब्याच्या लोणच्या बरोबर. छुंदा बघा असं गोड लोणचं असतं, ते छुंदा म्हणतात, त्याच्यावर पण खातात. म्हणजे प्रत्येकाच्या आवडीवरती आहे, ज्याला जसं आवड असेल त्याप्रमाणे खायचं. पण चहा बरोबर चांगलं लागतं. जरा तेलाचं प्रमाण नाही, ह्याला जास्त लागतं, त्याच्यामुळे तेल थोडंसं जास्त टाकायचं. जवळ घे जरा. बघा हा तयार झालाय. आता हे असे ना सगळे मी फटाफट करून घेणार आणि सगळे तयार झाल्यावर तुम्हाला दाखवते मी. आणि हे बघा हे झाले जवळजवळ अर्धे करून झाले. आणि चहा सोबत आमच्याकडे खाणार आहेत. तिळ बघ किती छान दिसतात, वर उठून आलेत. घेऊ का खायला? मला हा घे घे. यस यस. सांगितलेल्या वस्तू घेऊन या. काय? मी फोन करते, घेऊन ये. शॅम्पू घेऊन ये तो क्लिनिक प्लसचा. सावकाश जा. चला आता कुणाल गेला बघा नाश्ता वगैरे करून. आज ना मला इथे झाडू काढायचे. कालपासून मनात आहे इथे साफ करायचं, लाज करून घेते. हा चला सुरुवात करूया. तुम्हाला ना मी शेवग्याचा मोहर दाखवते. आता समोर दिसतंय. तर ह्या शेवग्याच्या फुलांची पण भाजी करतात ना. हे फुलं बाहेर खाली पडलेत, हे बघा. आता हे काय कशी येणार
शेंग वगैरे काही माहीत नाही आम्हाला, त्याच्यामुळे रोजच्या रोज आमचं निरीक्षण चाललेलं असतं. हे बघा, ही फुलं अशी पडलेत खाली, चांगलं झालंय. चला बाबा सुरुवात करूया. कुणालचे बाबा आंघोळीची तयारीत आहेत. काय काय टी शर्ट पुढे, टी शर्ट हा कचरा जमा करतो तो टाकायचा ना, खड्डा जाळायचा आहे ना, त्या बिया भिजवल्यात ना काल. तोच सांगतो हा, इथे झाड बघ, हा केवढा वाढलाय. लोखंड आहे ना, आपण जाऊ दे. आला होता जमेल ना, आणला जमेल ना, आणायचं जरा खड्ड्यामध्ये सगळं घालतात. खड्डा खड्डा कुठला काय करायचा, तो बिया लावायला ते करावं लागेल आपल्याला मध्ये मध्ये. सगळा पालापाचरा उठून पाहिजे, जाळूया मग, खड्डा करता मग कचरा काढे टाकायचा. हा हा उपचार आहे. आंब्याला टाकतात, आंब्याला ना मग फुलं पाहिजेत ना भोपळ्याला. हां हां. आणि इथे काम बघा चालू आहे अजून आमचं. बऱ्यापैकी झाडून घेतलं आहे. सगळा कचरा बघा तिथे जमा करून ठेवला आहे. तो सगळा ओला आहे कचरा. आणि अर्धा कचरा आहे ना, ते झाड आहेत ना, हे बघा शेवग्याचं, आंब्याचं वगैरे, त्यात सगळं टाकलं. हा शेण बघा इथे सुकत घातलं आहे. परत जायचं आहे शेण आणायला, बघूया आता कधी ते. आणि अशी छोटी छोटी लाकडं पण बघा किती भेटलेत, तिथे पण बघा जमा करून ठेवलेत इथे. आणि आता ते थोडीशी लाकडं तिकडे पण गेली. खूप अशा काटक्या कुटक्या भेटल्या आता झाड वगैरे काढताना. हां भरपूर पेटवायला बरं पडतं ना, चूल पेटवायला. कशामध्ये? कोण आलं? भावेश आला, भावेश आमचा. हा बघा, भावेश पाणी घेऊन जरा एक ग्लास मडक्यातलं. भोपळ्याला ना आपल्या फुलं आलेत. म्हटलं फुलं काढून त्याची भाजी म्हटलं बनवीन. तर कुणाला जेव्हा म्हणतात की कमी आहे म्हणून फुलं. सकाळी मगाशी बघितलं भरपूर फुललेली दिसली. ती काढून ठेवायला पाहिजे ती फुलं मग आता. मग जरा काढून दे ना फुलं, मग बघते ना भाजी बनवायला होईल. बनवून तर बघते पहिल्यांदाच कशी लागते ती. बस खाली. भावेशला मी सांगते तुझ्यासाठी छान छान कमेंट्स आल्यात. मला वाटतं काहीतरी 1 का 2 दिवसापूर्वी मी व्हिडिओ टाकला होता ना, त्यात भावेश माझ्यासोबत होता आणि त्यांनी सर्वांना, म्हणजे मी जेव्हा नमस्कार म्हणेन तेव्हा सर्वांना त्यांनी हात जोडून नमस्कार केला. तर मी जेव्हा एडिटिंग करायला बसली ना, तेव्हा ही पण गोष्ट मी नोटीस केली आणि मी पण खूप असं म्हणजे आनंद झाला मला मनापासून. भावेश मला अगोदर माहिती नव्हतं, तर नंतरला मी बघितलं, अरे वा म्हटलं, छान असं नमस्कार केलं त्याने. म्हणजे एडिटिंग करायला पण मला मजा आली त्या व्हिडिओची. चांगला मुलगा आहे आमचा, गोड आहे. दिवसातनं 3-4 फेऱ्या असतात आमच्याकडे, येतो तो. आज आमच्याकडे मेथीचे हे बनवले थेपले खायचे. आता
15 मिनिटं झाली. अच्छा 15 मिनिटानंतर खाणार बोलतोय. तर तो मुंबईवरनं आलाय तो. आता थोडे दिवस राहील आणि परत मुंबईला जाणार आणि मग थोड्या दिवसांनी परत मग तो मुंबईला गावी येणार ना मग परत. बाईकडेच. सुट्टी काढून आलाय, सुट्टी काढून. गाव आवडतो. गावाला आवडतं ना, हो खूप आवडतं ना गावाला. बरोबर. तर खूप गावचं त्याला खूप वेळ आहे. गावाला चांगलं आहे ना भावेश, हा मजा असते गावाला खूप चांगलं आहे. पण ते कसं सगळ्यांनाच कळत नाही ते. काही मुलांना आवडतं, काही मुलांना नाही आवडत, असं आहे ते. थोडीशी आपण करून बघूया ना भाजी. असं नवीन नवीन चांगलं चांगलं करायचं असतं. भावेश तो वरचा हात पकडला तर काढ जा जा. हा काय नर आहे भोपळा तो, नाही काढायचंय. तिकडे त्याला प्रयोग केला वाटतं. त्याला नाही प्रयोग केला. काकाने प्रयोग केलेला आहे आणि तो तिकडचा त्या पण कोपऱ्यात पण आहे. प्रयोग केलेला ढाकून ठेवलाय. हां प्रयोग केलेला ढाकून ठेवलाय. हो. मग तिकडे पण आहे, खाली तिथे आहे, परत तिथे आहे. मागच्या तेव्हा मधुमक्खी. आता मी घेते, मी साफ करून. हो तू काढाय तुझ्या प्रयोग केला पाहिजे होता. असा प्रयोग केला पाहिजे. जा जा जा. सॉल्ट हे भावेश असे काकाचे प्रयोग चालू असतात ना रोज. हा काय नाही काय चालू असतं तुझ्या काकाचं. केलंय. भोपळ्यासाठी प्रयोग. एक भोपळा निघाला होता ना प्रयोग करून करून, भोपळा आला. एक तयार झालेला. काय करायचं आपल्या इथे भोपळ्याला नजर लागते, मग मी प्रयोग करून भोपळा फुंकवला. नाही त्याची फुलांची झाडं टाकली पाहिजे. आता ना आम्ही काय केलंय, झेंडूची रोपं आहेत ना, म्हणजे बियाणं टाकलेलं आहे. मग तेवढं रुजलं का मोठं बरं पडेल. कारण ते परागकण काय म्हणूया काहीतरी करतात ना ते, त्याला फुलं म्हणजे काय म्हणूया मधमाशी वगैरे लागतात बघा, त्याच्यामुळे ते टाकलेलं आहेत बियाणं. आता बघू येईल आता अधूनमधून. त्यांना म्हटलं ही वेल आता काढून टाकूया आपण, जुनी झाले, पण ते ऐकत नाही. म्हटलं राहू देत, अजून मला भोपळ्यावरती प्रयोग करायचा आहे. आणि त्यांचं चालू असतं काय रोजच्या रोज, त्याच्यामुळे म्हटलं करू नाही करतात ना म्हटलं करू. त्याच्यामध्ये भाऊ हा प्रयोग केलेला हा बरोबर नाही ना, काय बरोबर नाही. अजून होईल होईल तो बघूया. त्याला बंद करूया. करत राहायचं काहीतरी, प्रयत्न करत राहायचे भावेश, ऐकलं का. प्रयोग दाखवतो काकाचा प्रयोग. जा बघ जा. इकडे इधर आओ, इधर आओ. देख ये प्रयोग देख. ये देख कैसा हो गया. कल काल काल आलेला आहे बघ, केवढा मोठा झाला. तो तसा राहिला बघ. तो आणि हा संगाती केलेला आहे. हा बघ आता झाडा झालाय ना, हा सक्सेस झालाय. आणि तो वरती आहे ते फुल ते बघ, ते पण नर आहे. ते नराचा काय त्याच्यात म्हणजे भाजी करायला दे ना. मग वरचा काढू. तिकडे पण आहे, तिकडे दिसते मला फुल त्या साईडला. काकाचं गार्डन आहे ते बाबा. बरोबर आहे, गार्डनचा माली खतरनाक आहे. खरी गोष्ट आहे. पण काका मेहनत करतो दिवसभर. माझ्यापेक्षा काकाची मेहनत जास्त आहे. 2 फुलं आहेत तिथे, 2 आहेत ते काय माझी फुलं आपण तो हा करा. हा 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 तर ग्लासात ठेव भावी, ग्लासात घे. तर कुणालचे बाबा ना भावेशला तर शिकवत आहेत की कशा पद्धतीने ते परागकण काय म्हणूया, काहीतरी म्हणतात ना, मला पण येत नाही हो शब्द. हा तर दोघंजण शिकतायत तिथे. आणि आत्ता बघा व्हिडिओ संपवण्याची वेळ आलेली आहे. व्हिडिओ झाला असेल, बऱ्यापैकी मोठा झाला असेल. रेसिपी तुम्हाला आजची कशी वाटली थेपल्यांची ती सांगा मला कमेंट करून. मग अशी तुम्हाला म्हणाल्याप्रमाणे गुजराती जेवण छानपैकी जमतं मला. मी ना म्हणजे एक गोष्ट ते शेअर करते. पूर्वी ना मी जेवणाची कामं वगैरे पण करायची आणि गुजराती जे असतात ना त्यांच्याकडे पण मी जेवण वगैरे केलेलं आहे. म्हणजे लहानपणापासून सवय आहे ती, त्याच्यामुळे आहे बऱ्यापैकी माहिती आहे मला. तर अधूनमधून जर का जमलं ना तर एखादी गुजराती रेसिपी पण तुमच्याशी शेअर करीनच. जसं चायनीज, पंजाबी, आपलं कोकणी जेवण आहे, मालवणी स्टाईलचं जेवण आहे, तसं गुजराती जेवण पण छान असतं. म्हणजे प्रत्येक ठिकाणचं बघा असं वेगवेगळ्या पद्धतीचं तसंच आहे ते. त्यांचं पण जेवण खूप छान असतं आणि टेस्टी लागतं. ज्यांना आवडत असेल ना त्यांना भरपूर आवडतं. पण आमच्या घरात ह्या दोघांना आवडत नाही, त्याच्यामुळे मी कधी बनवत नाही मी. पण मला खूप आवडतं ते गुजराती जेवण. शिकला प्रयोग बघितलंस ना, असं बघून ठेवायचं.
तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.